दिवाले गावचा बहिरी देव. तर मित्रांनो, दिवाले गावचा बहिरी देव हा 12 महिने समुद्राच्या पाण्यात असतो आणि फक्त 2 दिवस दिवाले गावात पाहुणा म्हणून येतो. आजूबाजूच्या बऱ्याच गावकऱ्यांनी देवाला घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, परंतु देव त्यांना सापडलाच नाही. आणि म्हणूनच म्हटलं जातं, देव गेला ना कंचेच गावा, त्याला आवडला दिवाले गाव. तर अशा ह्या राजाच्या आगमनाला आज आपण चाललो आहेत. तर चला मग निघूया बहिरी देवाच्या आगमनाला. स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे तुम्ही मजेत ना? आय होप तुम्ही सगळे मजेत असतील. आज आहे 12 नोव्हेंबर, लक्ष्मीपूजन, दीपावली चालू झालेली आहेत आणि तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली. तर आज आहे नरक चतुर्दशी आणि आम्ही निघालो आहे बहिरी देवाच्या आगमनाला. तर मित्रांनो, तुम्हाला जर बहिरी देवाचं आगमन पूर्ण बघायचं आहे तर नक्कीच आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ स्किप नका करू. आणि जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केल्या, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर सांगतो तुम्हाला आज माझ्यासोबत कोण आहे आणि आम्ही कशा प्रकारे जाणार आहोत बहिरी देवाच्या आगमनासाठी. तर नक्कीच व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर बघूया आता कोण येतो. पहिला तुम्हाला नाव सांगतो कोण आहे आज आपल्यासोबत आहे. निलेश कडू, वैभव पाटील, राकेश पाडेकर आणि विशाल पवार, असे आम्ही टोटल 5 जण आहोत जे चिंद्रनमधून निघणार आहोत. तर आपल्याला जायचं आहे दिवाले गावाच्या इथे आणि तिथून आपण जाणार आहोत बोटीत. जसे जर तुम्ही मागची व्हिडिओ नसेल बघितली गेल्या वर्षींची तर तुम्ही ती देखील बघू शकता. तुम्हाला समजेल की बहिरी देव आगमन कशा प्रकारे असतो ते. आणि आता आपण निघणार आहोत थोड्याच वेळात. सकाळचे सुमारे 9 वाजलेत आणि चिंद्रनमधून निघणार आहोत. अजून कोण आलेलं नाही, मी एकटाच येऊन नाक्यावर थांबलो आहे आमच्या इथे, बघू शकता. तर खूप मजा येते बहिरी देवाच्या आगमनाला दरवर्षीप्रमाणे. गेल्या वर्षी पण गेलतो, यंदा पण चाललो आहे. तर बघूया किती मजा येते आणि नक्कीच व्हिडिओ अजिबात स्किप नका करू, कारण का कशा प्रकारे बहिरी देवाचं आगमन होतं हे तुम्हाला बघायला भेटेल. सो चला बघूया. तर इथे वैभव आलेला आहे आणि विशाल पवार, आमचा वर्गमित्र, खूप वर्षानंतर माझ्यासोबत चालला आहे आज तो. तर बघूया आज कसा एक्सपिरियन्स होणार आहे त्याचा. काय बोलतो? बरंच नाही. तर अजून राकेश, तुम्हाला तर माहिती आहे राकेशचा थोडा वेळ लागतो त्याला तयार करायसाठी. आता वैभव गेले त्याला रेडी करायला आणि निलेश कडू रेडीच आहे, त्याच्या घराच्या खाली थांबलो तो आपण जावं तर त्याला आणायला. तर नक्कीच आपल्या चॅनलला 5000 सबस्क्रायबर्स आता लवकरच पूर्ण होणार आहेत. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं आत्तापर्यंत तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर चला बघूया राकेशला यायला किती टाईम लागतो. 9 वाजून 8 मिनटं झालेत प्रॉपर. बघू किती वेळ लागतो त्याला. तर मित्र, आत्ता आम्ही गावातून निघत आहोत दिवाले कोलीवाड्यासाठी. आज भैरनाथ वस्ताद यांचं आगमन सोहळा आहे दिवाले गावात. आणि नेहमीप्रमाणे आपला लेट मास्टर राकेश याच्यामुळे आपल्याला लेट झालेला आहे, तर आपण 8:30 वाजता एक्झॅक्टली निघणार होतो. तर बेल नका क्रॉस केलेला आहे आणि आता ड्रायव्हर पण चेंज झालेला आहे. राकेशच्या जागा निलेश बसलेला आहे आणि इकडे पाठीमागे बघू शकता 3 जण बसलेले आहेत आरामशीर. गेल्या वर्षीप्रमाणे आता देखील आपण निघलेलो 10 वाजलेत. निघता लेट झालेलो आहे. 8:30ला वैभव बोलला 8:30ला निघायचा होता, पण काय आहे माणूस आहे, टाईम होतं त्याच्यामुळं लेट निघलो आहे. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, बघा खूप मजा येणार आहे, स्किप अजिबात करू नका. नमस्कार. आता तिथे पोहोचल्यावर दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे जाणार आपण बोटीमध्ये. चला. तर आता पोहोचलो दिवाले कोलीवाड्याच्या जवळ शिबडी बेलापूर आणि फास्ट फूड कॉर्नरवर थांबलो. क्वीन फास्ट फूड कॉर्नर. की काय ऑर्डर केले मसाला डोसा, मैसूर मसाला डोसा आणि माझा पुरी भाजी आणि याचा माझी इडली आणि मेंदूवडा मिक्स. आणि विशालने काय मैसूर डोसा, 3 मैसूर डोसा आणि 1 पुरी भाजी. बघू आता किती टाईम लागतो.
एक वडा कमी दिलेला आहे, फसवणूक झालेली आहे. हे आधी लोक नेहमी असंच होतं, एक वडायला कमी होतं नेहमी. मागच्या टायमाला पण बघितलं ना आपल्या भिवंडी ब्लॉगमध्ये एक वडा कमी दिला होता. आता पण एक वडा कमी दिला. मैसूर डोसा येतोय रोटी सुकली आहे. आणि इकडे भाई कशी येते नवीन माणूस आपला. टू गुड. तर मित्रांनो, सर्वांच्या ऑर्डर झाल्यानंतर ज्यांनी ऑर्डर केली त्याला भेटलेला आहे म्हैसूर डोसा गरम. काय वाटतं शुभम, कसा आहे? बरा आहे का? बाकी त्याची सांबार चटणी तर एक नंबर आहे. सांबार आणि खोबऱ्याची चटणी एक नंबर आहे. तर उत्कृष्ट असा नाश्ता झालेला आहे. खाऊ गल्ली शिवडी बेलापूर. आणि आत्ता आम्ही निघतोय रेती बंदरच्या दिशेने सरळ आता बघू आणि जाऊया. बोट आपली आली का नाही अजून माहिती नाही, तिथे जाऊन समजेल. आता 11चा टायमिंग दिलेला, 11 वाजतील. आता 5-10 मिनटं शिल्लक आहेत. तर चला बघूया. कॅमेऱ्याच्या आरला जाऊन तर आता इथे सगळी जमा झाली आहेत. महाकाल ग्रुप जमा होते अजून परत आलेले आहेत सर्वजण. आणि आता बोट अजून आली नाही, बोट आता लागेल. बघू किती वेळ लागतो. अजून 11:30 झाले. बॅग परत बालून नेली ना. जा एक माणूस पहिले उतरा. हे चला जा पटापट. आता बसलो बोटमध्ये आणि निघूया आता. असती गाडी होतं बोट, गाडीची सवय झाली ना. आता बोटमध्ये बसलो. तिथे पाणी वगैरे ठेवलं सगळं सामान. आता असती बोट मागे तर आता बोटीचं पूजन चालू आहे. महाकाल ग्रुप सोबत आपण आलोय. भैरी देवाच्या आगमनाला चाललोय आता. ते आपले नाकवा आहेत आज. बरे आहेत ना तुम्ही? तर पूजन झालेलं आहे आणि आता आपण निघतोय. रोड चालू होला तर चला बघूया.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या देवाला शोधण्यासाठी किती होड्या भरपूर होड्यांचा जमाव लागला आहे. कार्यक्रम चालू आहे. आता बघू शकता इथे होड्या जमा झालेत बहिरी देवाच्या आगमनासाठी आणि आता बहिरी देवाच्या शोधण्याचं काम चालू होईल इथं. बोलला का ओके. सुमारे 4:30 ते 5च्या दरम्यान भरती आणि ओहोटीचा वेल बघून बहिरी देवाला शोधण्याची विधी चालू होते. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी जास्त वेळ नसतो, फक्त 1 ते 2 मिनटं. त्यानंतर समुद्राच्या पाण्याचे प्रमाण तिथे वाढते. बहिरी देवाची मूर्ती आजच्या दिवसात सापडलीच नाही. आज फक्त महादेववीराची मूर्ती सापडली. पाण्याचं प्रमाण वाढत असल्यामुळे आजचा कार्यक्रम इथे थांबवण्यात आला आणि सर्व ग्रामस्थजण घरी जायला निघाले. परंतु बहिरी देवाची मूर्ती शोधण्यासाठी उद्या ग्रामस्थ पुन्हा येतील आणि आपण देखील उद्या येण्याचा प्रयत्न करू. तर दुसऱ्या दिवशी देखील बहिरी देवाची मूर्ती सापडण्यास थोडा उशीरच झाला. सुमारे 5:30 ते 6च्या दरम्यान बहिरी देवाची मूर्ती सापडली आणि आम्ही देखील निघालो दिवाले गावाच्या दिशेने. तर दिवाले गावात पोचल्यावरच आमचं स्वागत कशा प्रकारे झाला ते तुम्ही बघू शकता. जल्दी वहां से हटो. या गोष्टीचा अनुभव तुम्हाला देखील असेल. जर तुम्ही कधी बहिरी देवाच्या पालखीला आलेला असाल तर गावात पोचतानाच आम्हाला पालखी मिळाली. गर्दी खूप वाढली होती म्हणून आम्ही लांबूनच दर्शन घेतलं आणि पुढे निघालो.
मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.